मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Ansys सॉफ्टवेअरच्या मदतीने 2D ट्रस स्ट्रक्चर ॲनालिसिस करणार आहे। तर आपल्या स्क्रीनवर एक 2D ट्रस स्ट्रक्चर आपल्यासमोर दिसत आहे। यामध्ये सर्व जे कनेक्टिंग मेंबर्स आहेत, ज्यांना एलिमेंट्स असे म्हणतात, तर त्यांचे क्रॉस सेक्शन एरिया आणि मटेरियल सेम आहे। आणि हे आपण Ansys वर्कबेंच मेकॅनिकल APDL या 14.5 याच्या मदतीने ॲनालिसिस करणार आहे। तर मग आपण सुरुवात करूया। तर आपल्यासमोर हे जे 2D स्ट्रक्चर दिसत आहे, तर हे आपण Ansysच्या ॲड त्यानंतर आपल्याला लिंक, इथे वेरियस टाइप्स ऑफ एलिमेंट दिलेले, जसे की लिंक असेल, बीम असेल, पाईप असेल, सॉलिड असेल, शेल असेल। तर आपल्या ट्रससाठी लिंक, त्यानंतर पुढच्या याच्यामध्ये 3D फायनाईट 180, यानंतर into 10⁵ न्यूटन पर mm²। सेम मटेरियल फॉर ऑल एलिमेंट्स, म्हणजे आपल्याला एकच मटेरियलचे मॉडेल सिलेक्ट करायचं। आणि जो पॉइजन्स रेशो आहे तो आहे 0.3। इथे डेन्सिटी वगैरे कुठल्या अदर प्रॉपर्टीज अवेलेबल नसल्यामुळे आपण काही देणार नाही। नंतर क्लोज, नंतर मॉडेलिंग, त्यानंतर क्रिएट, देन नोड्स, देन इन ॲक्टिव्ह CS। तर आपल्याला कोऑर्डिनेट सिस्टम म्हणजे ॲक्टिव्ह कोऑर्डिनेट सिस्टमचं मदत घेऊन आपल्याला आपले जे नोड्स आहे ते डिफाईन करायचे आहे।
हे ऑफ आहे तिथे ऑन करायचं आहे आणि ओके आणायचं आहे, जेणेकरून आपले जे नंबर्स आहे ते हिडन होणार नाही. यानंतर सपोर्ट आहे, तर रोलर सपोर्टमध्ये जी एक्स डायरेक्शनला जी लिनियर मोशन आहे ती आपल्याला चालू ठेवायची, वाय आणि यू झेड आपल्याला रिस्ट्रिक्ट करायची. यानंतर इथे व्हॅल्यू 0 देन ओके. तर इथे ओनली सिंगल ट्रायंगल. तर इकडे आहे फिक्स रिजिडली सपोर्ट आणि इकडे आहे रोलर सपोर्ट. यानंतर आता आपल्याला नोड नंबर 2, 3 अँड 4 या पॉईंटवर फोर्स जे डाऊनवर्ड आहे 1000 न्यूटन ते आपल्याकडे आहे. तर इथे स्ट्रक्चरलमध्ये फोर्स ऑन नोड्स, देन सिलेक्ट नोड 2. नंतर आपल्याला आपले रिझल्ट्स चेक करायचे, कुठल्या पॉईंटला किती डिस्प्लेसमेंट होतं. तर मग यानंतर जनरल पोस्ट प्रोसिजर, त्यानंतर प्लॉट रिझल्ट्स. तर सुरुवातीला आपल्याला जे सांगितलं आहे तर नोडल डिस्प्लेसमेंट आपल्याला फाइंड करायची. प्रॉब्लेममध्ये आपल्याला सांगितलं आहे का सुरुवातीला नोडल डिस्प्लेसमेंट म्हणजे फॉर्म शेप
देन हिअर डिफॉर्म प्लस अनडिफॉर्म आपण दोन्ही पण शो करणार आहे, जेणेकरून आपल्याला एक्झॅक्ट कळेल का किती डिस्टन्स आहे. त्यानंतर ओके. तर ही आपलं ओरिजिनल स्ट्रक्चर होतं आणि लोड अप्लाय झाल्यामुळे ते या शेपमध्ये बदललं. याचा आपण स्क्रीनशॉट काढून शकतो. यानंतर आपल्याला फाइंड करायचं आहे ते नोडल डिस्प्लेसमेंट नंतर एलिमेंट ट्रेसेस आणि आपण कंट्रोल प्लॉट नोडल सोल्युशन आणि हिअर डिस्प्लेसमेंट आपण फाउंड करू शकतो. तर इकडे डिव्हिड फ्रॉम सोल्युशन डिस्प्लेसमेंट वेक्टर सम ओके. तर हे आपले डिस्प्लेसमेंट. त्यानंतर स्ट्रेसेससाठी एलिमेंट सोल्युशनवर क्लिक करायचं. नंतर स्ट्रेसेस फाईव्हवरती. इथे फिक्स सपोर्ट असल्यामुळे बोथ आणि इथे रोलर सपोर्ट असल्यामुळे फक्त एकच डिग्री ऑफ फ्रीडम आपल्याला येते. आणि इथे टोटल व्हॅल्यू आपण जे नोडल डिस्प्लेसमेंट आहे ते सुद्धा लिस्ट करू शकतो. तिकडे नोडल सोल्युशन सेम प्रोसिजर देन डिग्री ऑफ फ्रीडम सोल्युशन डिस्प्लेसमेंट वेक्टर सम ओके. तर इथे आपल्यासमोर व्हॅल्यूज दिसत आहे. याचा पण आपण स्क्रीनशॉट करू शकतो किंवा या कॉपी पेस्ट करू शकतो किंवा स्ट्रेसेसच्या व्हॅल्यूज आहे त्यासुद्धा आपण फाइंड करू शकतो. तर इथे स्ट्रेसेस देन ओन मायसेस स्ट्रेसेस ओके. तर हे आपले सर्व एलिमेंटवरचे स्ट्रेसेस आलेले. तर या पद्धतीने आपण आपलं जे ॲनालिसिस आहे ते कंप्लीट केलं आहे. जर आपल्याला ॲनिमेट करायचं असेल तर त्याच्यासाठी मी दुसरा व्हिडिओ अपलोड केलाच आहे, तर तो आपण बघू शकतो.